अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल सुरू आहेत. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार अशी चर्चा सुरू असतानाच अनपेक्षितपणे एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. यामध्ये मुंबई पोलीस आयुक्तांची बदली झाली याची फारशी चर्चा झालेली नाहीये. मुंबईचे पोलीस आयुक्त संजय पांडे हे कालच निवृत्त झाल्याने त्यांच्या जागी विवेक फणसळकर यांची नियुक्ती झाली. फेब्रुवारी 2022 संजय पांडे यांची मुंबई पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झालेली. तेव्हापासून त्यांनी मुंबईकरांसाठी अनेक नवे निर्णय तर काही नवीन उपक्रम सुरू केले होते. मात्र डोखेदुखी बनला तो नियम म्हणजे मोटरसायकलच्या मागे बसणाऱ्याला हेल्मेट सक्ती. साहजिकच हा नियम लोकांच्या सुरक्षतेसाठी आहे, मात्र याच नियमामुळे लोकांना मनस्ताप होतोय आणि या नियमाचं पालन न केल्यास 500 रुपयांचा दंड देखील आहे. ट्रॅफिक पोलीस ठिकठिकाणी अशा हेल्मेट न घालणाऱ्यांचे फोटो काढतात. सुरक्षेसाठी मुख्य रस्त्यावर हा नियम असणं ठीक आहे, पण जिथे वाहन चालवणे मुश्किल आहे तिथे पोलीस फोटो काढून दंड लावतात. पण ज्या आयुक्तांनी हा नियम आणलाय त्यांची आता निवृत्ती झाली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा.